नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी उकडलेल्या अंड्याची एक नवीन रेसिपी बनवून दाखवत आहे। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य 5 अंडी आहेत बघा, शिजवून घेतलेले आहेत आणि अशी मधोमध कट करून घेतलेले आहेत। एक बारीक कांदा घेतलेला आहे बघा, एकदम बारीक कापून घेतलेला आहे। तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा जर बारीक कापता आला तर अजून कापा। चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर। जर तुम्हाला ह्याच्यामध्ये तंबाटा पाहिजे असेल तर बाकीचं बारीक करून टाकायचं, छान लागतं। लाल मिरची पावडर तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे। गरम मसाला पावडर, जिरे धने पावडर आणि थोडीशी हळद लागणार आहे आणि तेल लागणार आहे। पॅन मी गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया। जास्त तेल नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं आहे। अर्धा चमचा तेल टाकले बघा आणि चांगलं गरम होऊन देऊया आपण। तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे। आता त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेऊया। मी गॅस बारीक केलेला आहे। अर्धा चमचा बघा तिखटवाली मिरची पावडर आहे, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा जिरे धने पावडर आणि थोडीशी हळद। आता हे आपण मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस एकदम बारीक आहे। त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, मिक्स करूया। आता ह्याच्यामध्ये आपण जी अंडी कापून घेतलेली आहेत ना, चांगली पण भाजून घ्यायची। ही आपण जी रेसिपी बनवत आहे, मी एक तुम्हाला नवीन रेसिपी दाखवत आहे नाश्त्यासाठी। तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी करू शकता, दुपारच्या वेळेत टाइमपाससाठी करू शकता। मुलांना खायला हेल्दी आणि छान आहे, अशी चवीला पण छान लागते। हलवून हलवून आपण ना चांगलं भाजून घेऊया। असं चांगलं हलवून हलवून बघा, चांगले एक साईडने भाजून घ्यायचे। आता आपण पलटी करून घेऊया। मसाला चांगला लागला पाहिजे सगळीकडून बघा ना, असं भाजलं पण पाहिजे चांगलं। पलटी करून घेतलेला आहे बघा। जे आपण मसाला टाकला होता बघा, सगळ्या ह्याला लागलेला एक साईडून। आता दुसऱ्या साईडून पण आपण बारीक गॅसवर चांगलं हलवून घ्यायचं, असं म्हणजे चांगला लागतो। आणि अंड मागच्या साईडून पण चांगलं भाजलेलं जातं। एक आपण 2 ते 3 मिनिटं नाही एकसारखं हलवत राहायचं चमच्याने, किंवा असं आपण जरी हलवलं तर बघा हे असं छान असं हलतंय आणि मिक्स होईल चांगला सगळा मसाला आणि चवीला ते छान लागतात ना। आणि हे सगळं बारीक गॅसवर करायचं। 2 मिनिटं झालेत बघा, एकदम बारीक स्लो गॅसवर। मी आता बघा मागच्या साईडून पण दाखवते, चांगले भाजलेले आहेत हे बघा। चांगला मसाला पण लागलेला आहे आणि चांगले भाजलेले। आता मी गॅस बंद करते आणि झटपट रेसिपी आहे आणि खाली उतरून घेते। आता ह्याच्यामध्ये बघा बारीक एकदम मी चिरलेला आहे कांदा, कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकायचं। जर ह्याच्या जागी मीठ बी टाकून जर तुम्ही चाट मसाला किंवा आमचूर पावडर जरी टाकली किंवा लिंबू जरी पिळलं ना तरी चालेल, किंवा बारीक तंबाटे टाकायचं ह्याच्यामध्ये। एक तर चवीला छान लागतं ना। तुम्ही ही रेसिपी करून बघा। आणि जर तुम्हाला माझ्या जर रेसिपी जर आवडत असेल ना तर प्लीज लाईक करत जा आणि मला कमेंट करत जा, म्हणजे मी तुम्हाला नवीन नवीन रेसिपी दाखवत जाईन। आता असं बघा, ह्याच्यामध्ये जरी मिरची पावडर जरी टाकली ना थोडी, किंवा हिरवी मिरची चिरून, तरी छान अशी चवीला लागते। ही एक मी नाश्त्यासाठी टाइमपाससाठी मुलांसाठी खास दाखवलेली आहे रेसिपी। गरम पॅन होता त्याच्यामध्येच बघा हे मी कांदा, कोथिंबीर, थोडंसं मीठ, ह्याच्यावर जरी तुम्ही थोडीशी चटणी वगैरे टाकली तरी छान लागेल। जर ही बघा रेसिपी जर तुम्हाला अंड्याची जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि प्लीज शेअर बी करा।